हाय हॅलो सगळ्यांना, मी विभा तुमचा V3 फूड अँड व्लॉग या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत एकदम पौष्टिक अशी लॅप्सी। चला तर मग पाहूया त्याचं साहित्य आणि कृती। लापसी बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी लॅप्सी घेतलेली आहे, थोडी जाडसरच घेतलेली आहे। त्यानंतर गूळ घेतलेला आहे, वेलची पावडर घेतलेली आहे, त्यानंतर 1 वाटी दूध आणि ड्रायफ्रूट्समध्ये आपण काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत। त्याचबरोबर इथे आपण साजूक तूपसुद्धा घेतलेलं आहे। आपण लॅप्सी कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे एकदम झटपट बनणार आहे। प्रथम आपण कुकरमध्ये साजूक तूप टाकून घेऊया। आपलं तूप थोडं गरम झालं की आपण त्यामध्ये लॅप्सी टाकूया। आता आपण लॅप्सी चांगली 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर परतवून घेऊया तुपामध्ये। लापसी ही गव्हापासून बनलेली असते, त्यामुळे ती खायलासुद्धा पौष्टिक असते। लापसी पौष्टिक असल्यामुळे लहान मुलांनासुद्धा नाश्त्यामध्ये दिली जाते। अशा प्रकारे लापसी आपण तुपामध्ये 2 ते 3 मिनिटं भाजून घेणार आहोत। आता आपण लॅप्सीमध्ये वेलची पावडर टाकूया आणि तीसुद्धा आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊया। त्यानंतर त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकूया, काजू, बदाम आणि मनुके। ड्रायफ्रूटसुद्धा आपण लॅप्सीबरोबर तुपामध्ये परतवून घेणार आहोत। त्यानंतर आपण त्यामध्ये गूळ घालून घेऊया। गुळाचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत। तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा वापरू शकता, पण गूळ हा पचनासाठी सुद्धा चांगला असतो आणि खूप बहुगुणी आहे, त्यामुळे आपण गूळच वापरणार आहोत। गूळसुद्धा आपण लॅप्सीमध्ये मिक्स करून घेणार आहोत। त्यानंतर आपण त्यामध्ये 1 वाटी दूध टाकणार आहोत। दूधसुद्धा आपण लॅप्सीमध्ये चांगलं मिक्स करून घेऊया। लॅप्सी चांगली शिजण्यासाठी आपण त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेऊया। पाणी पण चांगलं मिक्स करून घेऊया आपण लॅप्सीमध्ये। आपण फक्त 1च ग्लास पाणी घातलं आहे। जास्त पाणी घातलं तर लॅप्सी एकदम पातळ होऊ शकते, त्यामुळे आपण कमीच पाणी घालणार आहोत। त्यानंतर कुकरला ढाकण लावून फक्त आपण 2 ते 3 शिट्ट्या देणार आहोत। आता 2 ते 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या। आता आपण कुकर खोलून घेऊया। तुम्ही बघू शकता लॅप्सी किती छान शिजलेली आहे कुकरमध्ये। ती चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेऊया। तुम्ही बघू शकता लॅप्सीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि एकदम सुटसुटीत झालेली आहे आपली लॅप्सी। आता आपण ती सर्व करून घेऊया। अशा प्रकारे तयार झाली आहे आपली एकदम झटपट आणि कमी साहित्यात पौष्टिक अशी लॅप्सी। तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा।